कान्हेर तालुक्यातील 88 ग्रामपंचायतीच्या निवडणुकांचा बिगुल वाजला असून आजपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर तसेच कायदा आणि सुव्यवस्थेची प्रशासनाकडून आवश्यक ती काळजी घेण्यात येत आहे. सेतू कार्यालयामध्ये मोठी झुंबड उडाली आहे. 88 पैकी किती ग्रामपंचायती बिनविरोध होणार आहेत याकडे आता संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून आहे. पारनेर तालुक्यातील 88 ग्रामपंचायतीच्या निवडणुकांचा अर्ज दाखल करण्यासाठी आजपासूनच सुरुवात झाली असून या निवडणुकीमध्ये काही ग्रामपंचायती बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न केले होते. पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार निलेश रणके यांनी नुकतीच ज्या ग्रामपंचायती बिनविरोध होतील त्यासाठी 25 लाखांचा निधी देण्याची घोषणा केली होती. या घोषणेला काही ठिकाणी प्रतिसाद मिळाला, पण ज्या ठिकाणी प्रतिसाद मिळाला होता त्या ठिकाणचे लोकही उमेदवारी अर्ज भरण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. त्यामुळे निवडणूक बिनविरोध न होता लढती होणारच असल्याचे चित्र पारनेर तालुक्यात अनेक ग्रामपंचायतींमध्ये दिसून येणार आहे. येत्या काही काळामध्ये सर्व चित्र स्पष्ट होईलच, परंतु आता उमेदवारी अर्जांना सुरुवात झाली असल्याने प्रशासकीय पातळीवर हालचाली सुरू झाल्या आहेत. प्रशासनाने योग्य ती खबरदारी घेतली असून राज्यात कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सर्व नियम पाळून कुठल्याही प्रकारची गर्दी न करता अर्ज घेण्याचे आवाहन तहसीलदार यांच्याकडून करण्यात आले आहे. अहमदनगर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक घडामोडीची अपडेट पाहण्यासाठी माय भूमी न्यूज आवाज जनमनाचा या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.